भारतीय संस्कृतीचे विविध सण मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. त्यापैकी गणेश चतुर्थीची सर्वजण आतुरतेने वाट पाहत असतात. या गणेश मूर्ती कशा बनवल्या जातात याचे प्रात्यक्षिक आज आपण पाहणार आहोत. माझं नाव शरद चंद्रकांत करमुसे, राहणार सांगली. गणपतीचा व्यवसाय गेली 20 वर्ष करतो. प्रथमतः माती मळून घ्यावी लागते. शाडू माती मळून घेऊन नंतर ते प्लास्टर ऑफ पॅरिसच्या साच्यामधून काढली जाते गणपती. मग नंतर त्याला फिनिश केलं जातं. फिनिश करून तो गणपती हा 8 दिवस वाळवला जातो. 8 ते 15 दिवस लागतात वाळायला. त्यानंतर मग प्रथम पांढरा वास दिला जातो. मग नंतर बॉडी कलर, मग नंतर शेडिंग, धोतर रंगवले जातं, शेले रंगवले जातात. मग नंतर काम डोळ्याचं आले. डोळ्यानंतर हा सर्वात शेवटी काम हा सोनेरीचा काम असतो. अशा तऱ्हेने हे गणपती हा आता 30 ते 32 वेळा येतो. शाडू मातीचा हा नदीमध्ये किंवा कुठेही जरी विसर्जन केला तर तो विरघळला जातो. भक्तानां एकदन्तं उपास्महे.